Hello guys, welcome to our page. Here we are started the chapter number 8 electrostatic, in which we are going to consider the next concept which totally depends on again Gauss theorem. So we had considered in the previous lecture that according to Gauss theorem the total electric flux through the given surface is given by phi is equals to q upon k epsilon 0, where k is dielectric constant, epsilon 0 is permittivity of vacuum, and which is equals to the closed integral of E dot ds. म्हणजेच इथे आपण डॉट प्रोडक्ट त्या ठिकाणी कन्सिडर करतोय. आता आज आपण या ठिकाणी जी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ऑब्टेन करणार आहे ती एक इन्फायनाइटली लॉंग स्ट्रेट चार्ज कंडक्टर किंवा त्यालाच आपण ॲज अ सिलेंडर म्हणून सुद्धा कन्सिडर करू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला नेक्स्ट इक्वेशन कन्सिडर करायचं आहे. तर पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण चार्ज स्पिअरसाठी त्या ठिकाणी इक्वेशन ऑब्टेन केलं होतं. जर आपण अजूनही नवीन असाल आपल्या पेजवरती तर त्या व्हिडिओची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. नाव हिअर आय एम गोइंग टू कन्सिडर वन सिलेंडर. एक सिलेंडर आपल्याला त्या ठिकाणी कन्सिडर करायचा आहे आणि हा जो सिलेंडर आहे त्यालाच इन अदर वर्ड्स तुम्ही एक स्ट्रेट कंडक्टर पण म्हणू शकता, कारण की तो जो स्ट्रेट कंडक्टर आहे तो ॲक्च्युली त्या सिलेंडर शेपमध्येच असतो. सर्क्युलर आणि त्याचा फ्लॅट सरफेस दोन्ही साईडने असतात, म्हणजे सर्क्युलर बेसेस त्याला त्या ठिकाणी असतात. आता हा जो सिलेंडर आहे त्याचा ॲक्सिस आपण कन्सिडर करणार आहे, कारण की तिथे आपल्याला रेडियस मेजर करायचा आहे, त्यामुळे त्याचा ॲक्सिस आपल्याला माहिती पाहिजे. तर कॅपिटल आर हा त्या सिलेंडरचा रेडियस आपण काय करणार आहे, कन्सिडर करणार आहे. त्यानंतर हा जो सिलेंडर आहे त्याच्यावरती मी एक चार्ज प्रोव्हाइड करणार आहे जो युनिफॉर्मली त्या सिलेंडरवरती काय होणार आहे, स्प्रेड होणार आहे. सो इट विल स्प्रेड युनिफॉर्मली ओव्हर दॅट सिलेंडर. नाउ आय एम गोइंग टू ऑब्टेन द इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ॲट पॉईंट पी. मला ती जी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी आहे ती पी पॉईंटला काय करायची आहे, ॲक्वायर करायची आहे, जो पी पॉईंट स्मॉल आर इतक्या डिस्टन्सवरती सिच्युएटेड आहे. From the axis of that cylinder it is situated at a distance small r. आता हा जो पॉइंट P आहे त्याचा मी एरिया घेतोय वेक्टर ds. ठीक आहे, जो एरिया जो आहे तो मी वेक्टर ds घेणार आहे आणि त्याच पॉइंटला जी काही इलेक्ट्रिक फील्ड ऍक्ट होते तिची डायरेक्शन कशी असणार आहे, अवे फ्रॉम द सिलेंडर, बिकॉज पॉझिटिव्ह चार्ज इज स्प्रेड ओव्हर दॅट सिलेंडर. अँड फॉर पॉझिटिव्ह चार्ज, as we had discussed in the previous video, पॉझिटिव्ह चार्ज साठीची काही इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीची डायरेक्शन असते ती अवे असते, म्हणजे बाहेरच्या डिरेक्शनला त्या ठिकाणी काय केली जाते, डायरेक्ट केली जाते. आता जसं प्रिव्हियस केसमध्ये घेतलं त्याच मॅनरने ह्या पॉईंट पी मधून पास होणारा मी एक इमॅजिनरी सरफेस त्या ठिकाणी काय करतोय, कन्सिडर करतोय. सो आय एम गोइंग टू कन्सिडर अन इमॅजिनरी सरफेस विच इज पासिंग थ्रू द पॉईंट पी, and that surface is referred as a Gaussian surface. त्या सरफेसलाच आपण काय म्हणतो, ॲज अ Gaussian surface म्हणून कन्सिडर करणार. and that Gaussian surface is going to have the radius which is equals to the distance of that point P from the axis of the cylinder. So here small r is the रेडियस ऑफ द गॉसियन सिलेंडर. जो सिलेंड्रिकल शेपमध्ये आहे गॉसियन सरफेस, त्याचा रेडियस आपण स्मॉल आर घेतोय आणि त्याची हाईट जी आहे त्या गॉसियन सिलेंडरची ती मी स्मॉल एल इतकी काय करणार आहे, कन्सिडर करणार आहे. नाउ वी नो दॅट द चार्ज डेन्सिटी, लिनियर चार्ज डेन्सिटी जर आपण बघितली तर ती लॅम्डाने इंडिकेट करतो आणि ती लिनियर चार्ज डेन्सिटी जी आहे ती कशी कॅल्क्युलेट करतो आपण, क्यू डिवायडेड बाय एल, दॅट मीन्स चार्ज पर युनिट लेंथ. तर त्याच्यावरनं आपल्याला काय भेटणार आहे, लॅम्डाची व्हॅल्यू किती भेटेल मग, क्यू अपॉन एल. तर त्याच्यावरनं क्यूची व्हॅल्यू मी किती घेतली आहे, लॅम्डा इंटू एल, वेअर लॅम्डा इज अ लिनियर चार्ज डेन्सिटी. आता प्रिव्हियस केसमध्ये आपण काय घेतलं होतं, सरफेस चार्ज डेन्सिटी घेतली होती आणि आता मी काय घेतोय, लिनियर चार्ज डेन्सिटी. तर तिथे सिग्मा सिम्बॉल होता आणि इथे मी काय घेतलेलं आहे, लॅम्डा कन्सिडर केलेलं आहे. So again electric flux through that small surface area ds is going to be d phi. म्हणजे त्या स्मॉल एरिया ds मधून किती इलेक्ट्रिक फ्लक्स कॅरी केला जातोय, d phi इतका इलेक्ट्रिक फ्लक्स आहे.
and that d phi is going to be calculated by using the formula vector E into ds. तर हा फॉर्म्युला आपण कुठून घेतोय, तर याच्यासाठी बेसिक फॉर्म्युला तुम्हाला घ्यायचा आहे कुठला, की जी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी आहे तिचा फॉर्म्युला काय असतो, E इज इक्वल्स टू मॅग्नेटिक फ्लक्स पर युनिट एरिया, दॅट मीन्स फाय अपॉन ए. त्याच्यावरनं फायची व्हॅल्यू किती होते, E इंटू ds, म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी इंटू एरिया. पुन्हा याचा मॅग्निट्यूड मी घेणार आहे E ds कॉस थिटा, आणि इथे कॉस थिटा म्हणजे थिटा काय असणार आहे, अँगल. इट इज गोइंग टू बी अँगल बिटवीन वेक्टर ds अँड वेक्टर E. तर तो जो अँगल आहे तो पुन्हा 0 असणार आहे, कारण की दोघांची डिरेक्शन जी आहे ती एकच आहे, त्यामुळे अँगल 0 असेल आणि जो कॉस 0 आहे तो 1 असतो. म्हणून डी फायची व्हॅल्यू मॅग्निट्यूडच्या फॉर्ममध्ये किती भेटणार आहे आपल्याला, E इंटू ds. तर इथे आपण कॉस 0 घेतलेला आहे, कारण की ds आणि E यांची डिरेक्शन ही सेम आहे, दॅट मीन्स दे आर पॅरलल. पॅरलल मीन्स 0 डिग्री अँगल अँड cos 0 means 1. So E ds into 1 will be E ds. And again, the total magnetic flux over this total Gaussian cylinder is going to be calculated by taking closed integral of d phi. Closed integral means this surface is closed, it is not open. So that's why we have to take the closed integral of the smallest component, which is d phi. Now here you can put the value of d phi. What is the value of d phi now here? E ds, so that value should be kept in this expression. So therefore we will get phi is equals to closed integral E ds. So from where we had taken that E ds, it is taken from the previous slide, which is d phi, which is equals to E ds. So therefore we are getting the expression as phi is equals to closed integral E ds. Again, for cylinder, radius is not going to change, that means small r is not going to change. As the distance is constant for every point on that cylindrical surface, so E will not change, so therefore E will be constant, and we cannot take the integration of constant term. Hence we can write phi is equals to E closed integral ds. त्यामुळे phi ची व्हॅल्यू काय झालेली आहे, E closed integral ds ही व्हॅल्यू काय झालेली आहे आपल्याला ऑब्टेन झालेली आहे. नाउ then closed integral ds means area of that Gaussian cylinder. मग Gaussian cylinder म्हणजे तो Gaussian surface cylindrical shape मध्ये आहे, आणि सिलेंडरचा एरिया, surface area जो आहे तो कसा कॅल्क्युलेट करतो आपण, it is calculated by using the expression. What is the expression? 2 pi r l is the expression. म्हणजे 2 pi r l हे एक्सप्रेशन आपण काय करतो, कन्सिडर करतो. सो phi is equals to E into 2 pi r l is the equation for the phi. म्हणजे phi साठी मला तो एक्सप्रेशन काय झाला तिथे ॲक्वायर झालाय. मग आता इथे E चं व्हॅल्यू आपल्याला ऑब्टेन करायची आहे. मग काय होणार आहे E ची व्हॅल्यू, सो देअरफॉर E can be calculated in terms of Q. So in the previous slide we had taken that according to Gauss theorem, phi is equals to Q upon epsilon 0, and therefore we can take Q upon epsilon 0 is equals to E into 2 pi r l. Now just shift the remaining terms to the other side, and then we will get E is equals to 1 upon 2 pi epsilon 0 Q upon RL, which is the required expression for electric field intensity due to the long infinite charged conductor or cylindrical conductor. And in terms of linear charge density, we can put instead of Q, which is equals to lambda into small l. So here small l will be cancelled. So I am getting the final expression as lambda divided by 2 pi epsilon 0 r, where small r is the distance of that point from the charged cylinder, and epsilon 0 is the permittivity of vacuum, and lambda means linear charge density. So in this way we are able to calculate the two expressions. One is in the form of charge, which is 1 upon 2 pi epsilon 0
RL, Q upon RL, and next one is in terms of linear charge density, which is E is equals to lambda divided by 2 pi epsilon 0 small r. Again we have to take the cases. So first case, if I will plot that point P exactly on the surface of charged straight conductor, then again small r becomes capital R. And if we keep all these values in above expressions, so these two expressions can be written as, so what is the first expression now? Lambda upon 2 pi epsilon 0 capital R. And next expression you can also take it like this, 1 upon 2 pi epsilon 0 Q upon capital RL. So both expressions can be accepted. And again second, if I will bring that point P now inside the charged conductor, तर तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ बघितलेलाच आहे, त्यामध्ये मी सांगितलंय की कुठल्याही शेपचा कंडक्टर असू द्या, जर एखादा पॉइंट त्याच्या आतमध्ये जात असेल म्हणजे इनसाइड आपण घेत असेल, तर अशा टाईपच्या कंडक्टरला कंपल्सरी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी काय असते? 0 असते. त्यामुळे बाकीच्या कंडिशन काही मॅटर्सच करत नाही. लिनियर चार्ज डेन्सिटी काय ते तो नंतरचा विषय आहे. पण डायरेक्टली इनसाइड द चार्ज कंडक्टर इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी इज ऑलवेज 0. ही कन्सेप्ट जर तुम्हाला माहिती असेल तर या ठिकाणी कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही ई काय घेणार आहात? 0 घेणार आहात. सो इन दिस वे वी आर एबल टू ऑब्टेन द एक्सप्रेशन फॉर electric field intensity due to the charged straight conductor, that is cylinder, according to the Gauss theorem. So for today that's it. I hope की तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करणारच आहात, आणि त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून आम्ही ज्या अपडेट्स आमच्या चॅनलवरती टाकणार आहे त्या अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वांच्या आधी पोहोचतील. So thanks for watching the video. Have a nice day.